सत्र के बाद पहला जो चर्चा सत्र है फादर थॉमस स्टीफंस का मराठी भाषा और साहित्य में योगदान विषय पर, जिसमें अध्यक्षता करें पुणे से हमारे बीच आदरणीय विद्या गौरी तिलक जी। मैं उनको मंच पे आमंत्रित करता हूँ, वो इस सत्र की अध्यक्षता करेंगे। आप सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ में प्राध्यापक के रूप में कार्यरत हैं। भाषा विचार वर्तन व अध्यापन आपकी एक पुस्तक प्रकाशित है, एक पुस्तक प्रकाशित है, साथ ही कुछ संपादित पुस्तकें भी आपकी प्रकाशित हुई है। आपके आलेख जो है वो विविध नियतकालीन पत्रिकाओं में, शोध पत्रों में नियमित रूप से प्रकाशित होते रहे। आप एक अच्छे अभ्यासक के साथ साथ कथा कविता भी आप निरंतर लिखती रही है, जो भी मराठी भाषा की साहित्यिक पत्रिकाओं में समय समय पर प्रकाशित हुई है। तो मैं पूरे सम्मान के साथ आदरणीय विद्या गौरी तिलक जी को, जो कि इस सत्र का अध्यक्षता कर रही है, मैं उनको मंच पर आमंत्रित करता हूँ। आज ये जो सत्र है इसमें मराठी भाषा और साहित्य में योगदान विषय पर 3 पेपर रीडर्स अपनी बात कहेंगे। मैं सबसे पहले फादर फ्रांसिस कुरियर जी को इस पर मंच पर आमंत्रित करता हूँ। सिलिया कार्लाओ जी को भी मंच पर आमंत्रित कर रहा हूँ, और हमारे साथ फादर जोसेफ तुस्कानो जी, मैं उनको भी मंच पर आमंत्रित करता हूँ। जैसा कि साहित्य अकादमी की परंपरा रही है कि सत्र के अध्यक्ष जो होते हैं उन्हीं को सत्र के संचालन संयोजन की जिम्मेदारी दी जाती है, ताकि वह बेहतर तरीके से अभ्यासकों से बात भी फैला सके और अपनी अंतिम में अपना अध्यक्ष के संबोधन भी दे सके। तो अब इस प्रथम सत्र की बागडोर जो है मैं आदरणीय विद्या गौरी तिलक जी को सौंपता हूँ कि वह इस सत्र का संयोजन करें। सत्रामध्ये सर्वांचं स्वागत। आत्ताच्या सत्रामध्ये तसे वेगवेगळे असे विषय सादर होणार आहेत। एकूण सगळ्या निबंध वाचकांचा अनुभवाचा व्यासंगाचा विचार करता आपण सर्वप्रथम हा मान फादर कोरिया यांना देऊया। त्याच्यानंतर डॉक्टर सिसिलिया कार्वालो आपला निबंध सादर करतील। मग जोसेफ तुस्कानोंचं निबंध वाचन होईल आणि एकूण वेळाच्या उपलब्धतेनुसार आपण शक्य झालं तर काही प्रश्नांची चर्चा विद्यार्थ्यांकडून किंवा या उपस्थित अभ्यासकांकडून जी येईल म्हणजे प्रश्न जे उपस्थित होतील त्या अनुषंगाने करूया। पहिल्यांदा मी फादर कोरिया यांना निबंध वाचनाची विनंती करते। My dear friends, भाइयों और बहनों, आमच्या गोयची युवा पिढी हांगासर सुबेज आसा, ताका खेरीत भाशेन वेलकम. My topic is remembering the Shakespeare of the Konkan coast. Are we making, my dear friends, a rather too bold a statement by giving this simple sharing a title of such magnitude? Can we ever compare anyone with that unparalleled Supremo, a gigantic playwright and a poet in the English language? All the same, let's give a try to this topic. As Father Thomas Stephens and William Shakespeare were contemporaries, both hailed from the same land and lived at the same time.
Both lived in the second half of the 16th century and reached the height of their literary peak of performance at the rise of the 17th century. The birthplace of both was, of course, England. Thomas was born, as father told us, in 1549. William Shakespeare was born in 64, 15 years later. Thomas's father's name was Thomas, and his mother's name was Jane. Both born Catholics. The name of William's father was John, and mother's name was Anne, both Catholics. And that was the time, my dear friends, ही वेळ अशी होती की ज्या वेळेला इंग्लंडमध्ये कॅथलिक आणि प्रोटेस्टंट ह्या दोघांमध्ये मोठं वैर माजलं होतं. किंग हेनरी VIII यांनी प्रोटेस्टंट धर्मप्रणाली स्वीकारली होती. त्याला घटस्फोट मिळत नव्हता चर्चमधून, म्हणून ते चर्चमधून बाहेर पडले होते. त्याला जी मुलगी झाली, जिच्याबद्दल फादर अथाईड यांनी आपल्याला नुकता सांगितलं की तिने जवळजवळ 45 वर्ष राज्य केलं इंग्लंडमध्ये आणि एक प्रकारचं एलिझाबेथ एज चालू केलं. त्यांचा जो सगळा पिरियड आहे हा एक क्लॅशिंग कॅथलिक आणि प्रोटेस्टंट ह्यांचा क्लॅश त्यांना तिथे बघायला मिळाला जेव्हा थॉमस स्टीफन्स शाळकरी पोरगा होता. One was a born playwright, Shakespeare. The other one was a born poet. फादर स्टीफन्सने काय लिहिलं हे आपण आताच ऐकलेलं आहे. थॉमस स्टीफनने 4 प्रकारच्या गोष्टी लिहिल्या. कॉन्करी ग्रामर, आर्ते द लिंग्वा कानारी, Congaree translation of the Catechism of Father Marcos George, a Congaree Catechism Doctrina Christa, and Christa Puran, about which we are going to study. Shakespeare also wrote 4 types. You are college students, most of you. So tragedies, comedies, historical, and sonnets. Tragedies, ट्रॅजेडी म्हणजे किती? कॉलेज स्टुडंट, ट्रॅजेडी म्हणजे किती? विथ अनहॅपी एंडिंग ट्रॅजेडी, and comedies with happy endings. Historical with historical background, and sonnets are 14 lines each poem. Shakespeare wrote about 154 of them, which are known to us. The pains taken by these compositions, however, were most. Shakespeare and Stephen both were literary field of same excellence and same stature. There was no influence. There was the influence of the Bible on the composition of both of them. Shakespeare's work had quotations of 42 books from the Bible, Old Testament and New Testament. Stephen's composition was around Jesus, who is the main figure of the Bible. He is the core of the Bible. His grasp of the Bible and the theme was really fabulous. Stephens was a grammarian and a linguist in addition to his poetic talents. He felt an attraction to Indian languages and discovered its riches and its diversities. First missionary probably who fell in love with the local language, the language of the coast, whatever you may call it, Kanari. Kanari means Kinara, the language known along the Kinara. And you may call it Konkani, or those sophisticated language can be considered Marathi. But Father Thomas himself says his composition is in Marathi. These epics of Thomas Stephens and Shakespeare were along the rivers. Shakespeare's epics took their shape along the Thames River of England. Stephens' Opus Magnum, on the other hand, was along the river Zuari.
which is very close by. It also had a passing touch of Ullas River, which goes through Vasai. Thomas Stephens happened to be in Vasai for 1 year, and he has a little touch of Vasai in his entire composition, to which we may come. Both their school days, both Thomas Stephens and William were familiar with Greek and Latin, as those were the two classical languages commonly known and accepted as lingua franca. Both these languages had developed a fixed and firm grammar, and both these experts of the languages had good foundation deep down in these languages. They had command over Greek and Latin. In this background, Stephens comes to the highlight, and he wants to become a missionary. Letters were coming from St. Francis Xavier. He is called here in Goa, very popularly known. His remains are still with us in Goa. This Francis Xavier used to write letters that we need more missionaries and we need young blood. And these letters were being translated in Western languages, in Italian, in French, in German, and English. And many young people were captivated by these translations of the letters of Francis Xavier, and Thomas Stephens is deeply influenced, and that's how he comes. And the star of the West comes to the East, and he shines very well, about which Father Athaide has already spoken to us. But bear in mind that I have studied St. Augustine. I have studied John Chrysostom. They have written immortal epics. Can't I write something similar? And therefore, he attempts to write Krista Puran. He gave, of course, the Portuguese title, a long title, but we commonly call it Krista Puran. The long journey of Krista Puran, my dear friends, takes a really long time. A historian, A.K. Priolkar, speaks very highly about this language, about this epic. We'll come to that a little later. Krista Puran skillfully combines the two different cultures of the East and the West into one literary composition. The cultures of East and West are not only intermingled, but intermarried in this epic. The message of foreign lands is brought into simple domestic language of Konkan coast. The Bible is the soul of Krista Puran. The culture of Konkan coast is its body, says Priolkar. As a skillful goldsmith goes on inserting precious stones, pearls, jewels into a golden string, Father Stephens skillfully goes on inserting ovi after ovi, combining the teaching of the Bible, the Christian tradition, the age-old heritage of the church, the culture of the West, and piety of the Catholicism into the local literary string of our coastal background. It has, my dear friends, a typical local touch. Krista Puran has more than 10,000 OVs. Recently we have prepared, अलीकडे आम्ही संक्षिप्त आवृत्ती तयार केलेली आहे. फादर फलकाव आणि मी शाळेतील मुलांना ख्रिस्त पुराणाची ओळख देण्याकरता एक संक्षिप्त आवृत्ती 2000 ओवीची तयार करण्यात आलेली आहे. त्याच्या कॉपी तुम्हाला नंतर उपलब्ध करून दिल्या जातील. Stephens found his raw material from the nature. His stay of almost 1 year in Vasai also gave him some background. While in Vasai, Father Stephen comes across a water drawing mechanism called rahat, usually seen in that region. This is commonly known as the Persian wheel, and it is a common practice to use
to draw water from the well, to water the gardens. Bullocks are used in turn to turn the rahat, and that is how a large amount of water is drawn from the well. Wanting to insert this particular phenomenon in his epic, Father Stephens places this mechanism against a background of small baby Jesus who was taken to Egypt by Virgin Mary and Saint Joseph when they were in trouble with King Herod. And this is how Stephen takes the heart of Versailles into Egypt, and this is how he gives us before us in chapter 2 of Krista Puran part 2. Chapter 12 verses 79, 86 and 87. He says, Holopoli hani pe parikar Egypta maje ek nagar. Taya nagarache gad sandari ghar hote Adikombache. Adikom is Joseph, the foster father of Jesus. So he said, in that village, in Egypt, is the house of Saint Joseph. Ani ek navalaika. And he says, listen to what happened. वृषभ जोडूनी राहटाते पाणी काढिता ती वरुते शिंपड्या लागी. राहटाला बैल जोडलेले आहेत आणि ते शिंपड्यासाठी. पण आदित्वाराच्या दिवशी ते बैल बांधिले राहटासी केती मारिले तरी तयासी पाणी न काढिती सर्वदा. त्या बैलाला कितीही मारलं तरी ते पाणी काढायला तयार नाहीत, कारण त्याला सवय झालेली आहे 6 दिवस काम करायचं, 7व्या दिवशी आराम करायचा. जनावरांना देखील आराम लागतो हे, आणि त्याच्यावर देखील आपण प्रेम केलं पाहिजे, हा 7व्या दिवशी त्याने दाखवला. माझा हा जो कार्यक्रम आहे तर 13 पॅरेग्राफ आहेत. आपण 9व्या पॅरेग्राफवर आलेलो आहोत. ज्यांना कोणाला समरी देण्यात आलेली आहे त्यांनी नवीन 9व्या पॅरेग्राफकडे यायचं. Did Stephens write this at all? असं काही लोक म्हणतात. हे कॉम्पोजिशन त्याचं आहे का? मी त्याचं सविस्तर इथे उत्तर दिलेलं आहे. शेक्सपियरच्या बाबतीत देखील तसंच आहे. शेक्सपियरने शेक्सपियरची लिहिली का? जे लोक जगावेळी काही करतात त्यांना विरोध हा झालाच पाहिजे, आणि म्हणून बरेच लोक म्हणतात की शेक्सपियरचं शिक्षण तर किती. शेक्सपियरने 40,000 शब्द वापरले आहेत, परंतु त्याचं लहानपण एवढं काही मोठ्या शिक्षण संस्थेत गेलेला नाही. त्याची 40,000 ऍक्टिव्ह व्होकॅब्युलरी त्याची नसणार, आणि म्हणून काही लोक असे आहेत की ज्यांनी सांगितलेले आहे हे दुसरे कोणी लिहिलेले आहे. The large group of authors believe that Sir Francis Bacon, an English writer and scientist, or Edward de Vere, Earl of Oxford, a poet and playwright, was the real author of Shakespeare's works. Others say Christopher Marlowe, an English playwright and poet, is responsible for some of Shakespeare's plays. So not only we doubt our Father Thomas Stephens, people in England also doubt about Shakespeare. Now I come back. So no doubt Mr. Bhave and Lakshmikant Prabhu Bhemre, they also doubted for some time, and those who are students, they may be familiar with their controversy, which I will not get into. The others may throw some light on that. Father Stephens' portrait, I want to say a word about it. We do not have any photograph of anybody who lived 400 years ago, not even of Shivaji. What we have are different portraits. We do not have any portrait, any painting, any picture of Father Thomas Stephens. We had in Versailles a Gauravika published some time back, commemorating 400 years of his 1-year stay in Versailles. That time we brought out one Gauravika copy I have brought. I don't think I brought copy here. I just show that. This copy gives you a lot of information about Father Thomas Stephens. He spent 1 year along the river
Vasai River, and that's how we published it. One portrait was prepared. Since we did not have a picture of Father Stephen, I happened to take a lead and prepare a portrait of the genius. It was prepared by Mr. Jagdish Patil, an artist from Vasai. The painting is imagined against the background of a historic corridor of the College of the Jesuits in Vasai, where he spent 1 year. Father Thomas Stephen is shown as sitting in that corridor. This is only an imagination. We do not have a real portrait. Some of them have used this picture. This is published in Goa. They have taken this. This portrait was officially released by Dr. Sadanand More at a public function held at Bombay University 3 years ago. And you may use it or you may take it for what it is worth. Stephen's End and Shakespeare's End. Stephen died in Goa, that is definite. But where did he die? Was he sick? In which clinic was he? We do not know. In Marathi we say, others say it was the Holy Spirit College at Rashol, as Father said it. As the Marathi expression goes, nahi chira, nahi panti. त्यांच्या खाचेवर चिरा पण नाही, पणती पण नाही, कुठे पुरले आहे माहिती नाही. आणि म्हणून आपण शेक्सपियरशी त्याची तुलना करताना शेक्सपियरने मात्र शेक्सपियर इज buried in his own town, whereas Thomas Stephen is a foreigner buried in a foreign land. He is thought to have written a verse. Shakespeare seems to have written a verse on its tombstone which reads, "Good friend, for Jesus' sake, forbear to dig this dust enclosed here. Blessed he the man who spares these stones, and cursed be the man who moves my bones." So this is what Shakespeare has written. Father Stephen has written nothing. He was resting while Shakespeare was resting in peace, this man was living in peace with a copy of his masterpiece in his hand, though it was published not in Devanagari script, but it was printed in Roman script. Last, in life, he is like Shakespeare. In death, he is like Moses. Shakespeare had wonderful life. Stephens also had wonderful life. But in death, my dear friends, he is like Moses. In the Bible we read, no one knows where Moses is buried. So also no one knows where Father Thomas is buried. So in life, he is like Shakespeare. In death, he is like Moses. Where he is buried, no one knows. Little is known about his womb. Very little is known about the tomb. And therefore, we pay him respect after 400 years. At taking this occasion, I want to make a humble suggestion. Before I take your leave, my dear friends, I make bold to offer a humble suggestion. May I make a humble suggestion? Father Constant Besky, about which we just heard, he lived in the 17th century, popularly known as Veer Munivar, a linguist and a genius who contributed much to Tamil literature and masterfully wrote the life of Saint Joseph entitled Thembavani. He is gratefully remembered till this day, partly because a statue is erected at Marina Beach, Madras, Chennai, which speaks volumes about his contribution to Tamil literature. Could we altogether make a suggestion to the government of Goa, of the cultural department, to make a similar attempt to put up a statue either at Kalangut Beach or Kolwa Beach and try to erect a memorial of this Konkani grammarian, an outstanding poet, the Shakespeare of the Konkan coast, whom we gratefully remember even after 400 years today. Thank you. मला वाटतं आपण प्रश्न वगैरे काय असतील तर ते नंतरच हे करूयात.
आता आम्ही मराठी भाषा साहित्याच्या ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर सिसिलिया कारवालो यांना निबंध वाचनाची विनंती करतो. सन्माननीय विचार मंच आणि सभागृहातील सर्व साहित्यप्रेमी सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी साहित्य अकादमीचे आभार मानते आणि कोकणी साहित्य अकादमी यांचे पदाधिकारी अध्यक्ष यांचेही मनापासून आभार मानते आणि विशेषत्वाने भाषा आणि साहित्य मराठी साहित्यासाठी योगदान काय आहे हा संदर्भ घेऊनच मी बोलण्याचा प्रयत्न करते. मी इंग्रजी निबंध दिलेला आहे आणि मराठीमध्ये त्याचं वाचन करते. महत्त्वाचे काही मुद्दे फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करते. फादर थॉमस स्टीफन्स यांचं 40 वर्ष तत्कालीन हिंदुस्थानात वास्तव्य होतं. त्यापैकी 39 वर्ष ते गोव्यामध्ये होते आणि 1 वर्ष ते वसईमध्ये होते. त्यांनी कोकणी भाषेचं व्याकरण पोर्तुगीज भाषेत लिहिलं. डॉक्ट्रिन क्रिस्टा हे ख्रिस्ती धर्मतत्वे गोमंतक भाषेत लिहिलं आणि डिस्कर्सो सोमरे विंदा दी जीजस क्रिस्तो नोसो साल्वादोर दो मुंडो म्हणजेच ख्रिस्त पुराण हे त्यांनी रोमन लिपीतून मराठीत लिहिलेलं आहे. त्यामुळे इथे फक्त मी ख्रिस्त पुराणाचाच विचार करते, परंतु याबरोबर हेही सांगितलं पाहिजे की प्रभू हेनरींनी जे सांगितलेलं आहे असं म्हटलेलं आहे, कारण ख्रिस्त पुराणाचं नाव पोर्तुगीज भाषेमध्ये असल्यामुळे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की फादर स्टीफन्सनी त्याआधी पोर्तुगाली भाषेमध्ये लिहिलं आणि एखाद्या पूर्व हिंदू गोमंतकी यांनी ते महाराष्ट्र भाषेमध्ये परिवर्तित केलेलं असा. हे जरी वादग्रस्त असलं तरी मला प्रतिभेचा धर्म अतिशय महत्वाचा वाटतो आणि फादर थॉमस स्टीफन्स बायबल कोडून प्यालेले होते आणि त्यामुळे ते सगळे संदर्भ त्यांनी नीटपणाने अगदी आपल्या या ख्रिस्त पुराणामध्ये गोव्याच्या भूमीमध्ये राहून त्यांनी मांडलेले आहेत. त्यामुळे ते सगळ्या इकडच्या भाषा शिकलेले होते आणि ती संस्कृतीही कोडून प्यालेली होती. त्यामुळे ते सर्व त्यांच्या या लेखनामध्ये आलेलं आहे. सर्जनशील रचनेमधून ख्रिस्ताचे जीवनचरित्र साकारणाऱ्या कवीमध्ये फादर थॉमस स्टीफन्स यांचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागतं. हे महाकाव्य तत्कालीन म्हणजे यादवकालीन मराठी आणि रोमन लिपीबद्ध असल्यामुळे 2 संस्कृतीच्या संगमाचं प्रारंभस्थान आहे. भाषा आणि संस्कृतीचा संदर्भ आपल्याला माहिती आहे की शेण आणि मातीसारखा असतो, की शेण जर मातीमध्ये पडलेलं असेल तर ते आपण हाताने उचललं गेलं तर त्याला ती माती तिकडची लागतेच आणि त्यामुळे फादर थॉमस स्टीफन्सनी या भूमीची माती त्यांच्या या सगळ्या लेखनाला, त्यांच्या शब्दांना आणि त्यांच्या साहित्याला आलेली आहे. आणि आपल्याला हेही माहिती आहे की कोणत्याही काळामध्ये लोकसंवाद साधण्यासाठी सर्व संत महंतांनी अगदी गौतम बुद्ध, भगवान महावीर यांनी प्राकृत पाली भाषेमध्ये लोकांशी संवाद साधला. रामकृष्ण यांनीही त्यांच्या भाषेमध्ये अवधी आणि कदाचित त्यांनी ब्रिज भाषेमध्ये लोकांशी संपर्क साधला असेल. मोहम्मद पैगंबराने अरेबिक भाषेमध्ये आणि येशू ख्रिस्ताने अरेमिक भाषेमध्ये त्यांच्या बोलीभाषेमध्ये संवाद साधलेला आहे. किंवा अनेक स्त्रिया म्हणजे भारतातील सुद्धा संत कवयित्री बघितल्या तर त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये आपलं लोकांशी संवाद साधण्याचा आणि आपल्या रचना लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. फादर थॉमस स्टीफन्सची मातृभाषा इंग्रजी, आध्यात्मिक ज्ञान संपादन त्यांनी लॅटिन, पोर्तुगीज, स्पॅनिश भाषेत केलेले आहे. गोव्यात आल्यावर मराठी आणि कोकणी आत्मसात केली. बायबलचा जुना आणि नवा करार तर ग्रीक आणि हिब्रूमध्ये होता. म्हणजे किती भाषा आणि संस्कृतीचं प्रतिबिंब ख्रिस्त पुराणात पडलेलं आहे याची आपल्याला कल्पना करता येईल. ख्रिस्त पुराणातील एक छोटंसं उदाहरण आहे, ते फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करते की फादर थॉमसनी ख्रिस्त पुराणामध्ये असं लिहिलं की येशू ख्रिस्ताने केलेला चमत्कार की त्याने पाण्याचा द्राक्षारस केला आणि हे जेव्हा त्यांनी लोकांपुढे मांडलं त्यावेळेला इकडचे स्थानिक लोक असं म्हणाले, म्हणजे जे नवख्रिस्ती होते त्या काळामध्ये, त्यांनी पादरी ख्रिस्ती गुरुला त्यांनी प्रश्न विचारला, म्हणजे ख्रिस्त पुराणामध्ये ते विचारतात की आमचे लोक मधुपान न करीत, भारतातले लोक दारू पित नाहीत, मधुपान करत नाहीत, तर तुम्ही हा जो आश्चर्याचा म्हणून या धरीती तो एखाद्या वेळेस आमच्या लोकांना विटाळ वाटेल, कदाचित त्यांना तो विटाळ वाटेल. आणि फादर थॉमस स्टीफन्सनी तर आपल्या वडिलांना लिहिलेल्या पत्रामध्ये
असं लिहिलेलं आहे की इकडचे लोक द्राक्षाने केलेली कुठच्याही प्रकारचं मद्य पित नाही, तर हे लोक शुद्ध पाणी पितात इकडचे. म्हणजे एकाच वेळेला आपल्याला असं दिसून येईल की फादर थॉमस स्टीफन्सनी भारतीय संस्कृतीचा परिचय परदेशातल्या लोकांना करून दिलेला आहे आणि परदेशातल्या येशू ख्रिस्ताच्या द्राक्षारसाचा संदर्भ घेऊन त्या संस्कृतीचा संदर्भ त्यांनी हिंदुस्थानातील तत्कालीन त्या लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांना हे सर्व मांडण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, ह्या देशीचे भाषा भितूर ही भास परमेश्वराची या वस्तू निरोप म्हणून योग्य दिसली, ही भाषा मला योग्य वाटलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ख्रिस्तपुराणामध्ये जुन्या करारामध्ये मिथकांना खूप वाव आहे आणि नव्या करारामध्ये तर येशू ख्रिस्ताचं घडीव अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्या पुढे आणलेलं आहे आलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये जी प्रतिकं, प्रतिमा, प्राककथा, मिथकं वापरलेली आहेत ती त्यांच्या प्रतिभेची साक्ष देणारी आहे. किंबहुना म्हणजे आध्यात्मिक तत्वज्ञानाच्या बाबतीमध्ये आपण संत ज्ञानेश्वरांच्या शब्दामध्ये सांगायचं तर अतिंद्रिय ते भोगवी न इंद्रिया करवी असं त्यांनी जे म्हटलेलं होतं ते त्यांनी फादर थॉमस स्टीफन्सनी सुद्धा तशा पद्धतीने लोकांना दाखवण्याचा, आध्यात्मिक तत्वज्ञान दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी थोडक्यात फक्त याच्यामधील, कारण मराठी साहित्याला योगदान काय आहे हा अतिशय महत्वाचा भाग आहे आणि म्हणून भाषिक आणि साहित्यिक अशा स्वरूपाचं, सांस्कृतिक अशा प्रकारचं जे मूल्य आहे ते मांडणं मला महत्वाचं वाटतं. याच्यामधलं काव्य सौंदर्य बघायला हवं की आपण मुळामध्ये वाचलेलं असेल किंवा नसेल, परंतु किती सुंदर पद्धतीने त्यांची प्रतिभा फुलत गेलेली आहे आपल्याला दिसून येईल. मराठी भाषेची गोडवी गायलेली आहे हे आपल्याला माहीतच आहे, परंतु बालिका असलेल्या मारियेचं वर्णन करताना ते असं म्हणतात की ती कमलिनी सारखी दिसत होती. याकोबाच्या 12 मुलांच्या संदर्भात विचार करताना ते असं म्हणतात की कोकिळा चाफ्याच्या झाडावर बसून आपल्या पिलासाठी रडत आहे असा संदर्भ येतो. ख्रिस्त जन्माचे वर्णन करत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुमारिकेचा प्रसूती काळ बघण्यासाठी चंद्र उतावीळ झालेला होता. ख्रिस्त जन्माच्या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ख्रिस्ताचा जन्म अंधारात का झाला, तर सगळे लोक अज्ञानाच्या अंधकारामध्ये चालत होते, त्यांना प्रकाश दाखवण्यासाठी त्याने अंधारात प्रवेश घेतला. लोकांची मनं विरघळवण्यासाठी म्हणून त्यांनी खूप कडाक्याच्या थंडीमध्ये जन्म घेतलेला आहे. तर ही जी प्रतिभा आहे ती प्रतिभा अत्यंत महत्वाची वाटते. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे की माणूस जनावरांच्या पातळीला गेलेला होता, म्हणून येशू ख्रिस्ताने गोठ्यामध्ये जनावरांच्या सहवासामध्ये जन्म घेतलेला आहे. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. येशू ख्रिस्त क्रूस घेऊन चाललेला असताना त्यांनी सांगितलेलं आहे की ते क्रूसाचं टोक जमिनीमध्ये चरे पाडत चाललेलं होतं. आता मी सगळे संदर्भ देत नाही, फक्त थोडे काही उदाहरण आपल्या समोर मांड. येशू ख्रिस्ताला जेव्हा क्रूसावर लटकवलं गेलं त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं की त्याला तहान लागलेली आहे आणि मारियेचा इथे कंठ कोरडा पडलेला आहे. तिला तिची जीभ किंवा ती इतकी कासावीस झालेली आहे, ती आपल्या पुत्राला असं म्हणते की तू तर सर्व जगाला, तू तर पाण्याचा साठा आहेस, सागर आहेस आणि तुला तहान कशी काय लागलेली आहे आणि तू इतक्या उंचावर क्रूसावर आहेस की माझे हात तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, तर मी तुझी हे सगळं पाणी कसं काय शोषून घेतलं एकदम आणि मी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून ती रडते आहे. आणि नंतर ती असं म्हणते की तुझा क्रूस हा आकाशाचं चुंबन अंतराळाचं चुंबन घेण्या इतपत उंच आहे आणि मी तर अत्यंत छोटीशी आहे, मी तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. खूप ठिकाणी हे काव्य सौंदर्य अशा पद्धतीने खुरलेलं आहे. पण शब्द सामर्थ्याच्या बाबतीमध्ये म्हणायचं तर संस्कृत शब्दांची खूप रेलचेल आपल्याला या ख्रिस्त पुराणामध्ये दिसते. मुद्रिका, अनुज्ञा, नृपवर, विश्वतारक, आदिपुरुषाचे पातक, मर्दन, प्रक्षालन, प्रणिपात अशा प्रकारचे संस्कृत शब्द दिसतात आपल्याला. बायबलमधील स्थळं आणि व्यक्ती यांची नावं हिब्रू आहेत, त्यांचं त्यांनी मराठीकरण केलेलं आहे. इजिप्तला एजिप्त असं म्हणतात, शौलला सौल असं म्हणतात, पेत्रला रायनाथ असं म्हणतात, लाजारसला देव सहाय असं म्हणतात. हे नवीन त्यांनी शब्द योजलेले आहेत बघा. येशूला त्यांनी संसारनाथ असं म्हटलेलं आहे, कारण हिंदू धर्मग्रंथामध्ये त्या काळामध्ये उपलब्ध नव्हते, पण तरी सुद्धा परमेश्वराला नाथ या नावाने संबोधलेलं आहे. इंग्रजी शब्दांची रूप जी आहेत त्याच्यामध्ये इंग्रजी, लॅटिन, पोर्तुगीज या भाषेतलेही काही शब्द आहेत आणि त्याचं त्यांनी मराठीकरण केलेलं आहे. टेम्पलला ते टेम्पली असं म्हणतात,
पोर्तुगीजला ते फ्रिंगी असं म्हणतात, ग्रीकला ग्रेग असं म्हणतात, लॅटिनला लतीन असं म्हणतात, विर्जे मरी म्हणजे वर्जिन मेरीला ते विर्जे मरी असं म्हणतात. फारसी अरबी यांचा शब्दवापर सुद्धा त्यांनी केलेला आहे. पुराणा भितरी असं ते म्हणतात, शिमे भितरी असं म्हणतात, वकत असं म्हणतात. मराठी मातीचा गंध म्हणजे देशी भाषेचा बघा कसा वापर केलेला आहे की ते मराठी मातीशी किती एकरूप झालेले असतील याचा आपल्याला संदर्भ समजतो. तुकीला उचलणे याला तुकीला असं म्हणतात, ठकवणे फसवण्याला ठकवणे असं म्हणतात, काकलूत कर आमच्यावर, कृपा कर दया याचना, कणिक पीठ जे असतं गव्हाचं, रोडगा रोटीला रोडगा असं म्हटलेलं आहे, उजेडाला उजवाडू असं म्हटलेलं आहे, हिमला हिंसा असं म्हटलेलं आहे, हिंसा असं नाही हिंसा म्हणजे हिंसासारखं. हे सारे आपल्या माझघरातले ना स्वयंपाकघरातले हे शब्द आहेत असं आपल्याला दिसून येईल. तर सुविचार स्वरूप रचना सुद्धा याच्यामध्ये आहे. निष्कपटावीन ज्ञान न ये फळा असं त्यांनी म्हटलेलं आहे. संस्कृती सुभगाचं दर्शन सुद्धा आपल्याला ख्रिस्त पुराणामध्ये मिळते. बघा की मूळ इंग्रज असलेल्या जेजुईत धर्मगुरूने भारतीय संस्कृतीशी एकरूप होऊन पोर्तुगीजांच्या अंमलाखाली गोवा, दीव, दमण, वसई या भागात रोमन लिपीत मराठी भाषेतून ख्रिस्त जीवन चित्रित करणे म्हणजे चर्चच्या मनोऱ्यावर भगवा फडकवण्यासारखा आहे. गंगाजलात पणत्यामध्ये मेणबत्त्या सोडण्यासारखा आहे. इंग्रज मडमेने नऊवारी साडी नेसण्यासारखा आहे वा एखाद्या इंग्रज साहेबाने धोतर नेसण्यासारखा आहे. उपर्ण टोपी घालून वावरण्यासारखा आहे. तशा रीतीने रोमन लिपीतील मराठी वावरते आहे. संपूर्ण ख्रिस्त पुराणात ख्रिस्ताने स्नान घेतलेल्या जॉर्डन नदीचा आणि संत वाङ्मय ज्या चंद्रभागेच्या तीरावर बहरले त्या नदीचा प्रवाह हातात हात गुंफून झुळझुळताना आपल्याला दिसतो. एखादा परका देश जेव्हा आपण आपली कर्मभूमी म्हणून स्वीकारतो त्यावेळेला भाषा, भूषा, भोजन, भुवन हे सर्वच म्हणजे सगळे आहार विहार आपले त्यांच्यासारखे असावे लागतात. आणि असणं त्या काळामध्ये त्यांची ती आवश्यकता होती. परंतु तत्कालीन हिंदुस्थानात प्रचलित असलेले अनेक संस्कृती दर्शक शब्द सुद्धा फादर स्टीफन्सनी अत्यंत लीलया वापरलेले आहेत असं आपल्याला दिसतं. की जिथे आपल्याला स्वयंपाकघर, माजघर, अंगण इथपासून तर सामूहिक विधींचं सुभग दर्शन अशा प्रकारचे मोठमोठे जे आपल्या जीवनामध्ये इकडे त्या काळामध्ये जे विधी होत होते धार्मिक त्यांचंही सुभग दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. त्यांनी हिंदू देव दैवत विषयक संकल्पना स्वीकारलेल्या आहेत. वसुधैव कुटुंबकमची उक्ती त्यांनी संत वाङ्मयात जी आलेली आहे नंतर आलेली आहे म्हणजे जे प्रकाशित झालं आणि आपल्या हातामध्ये आलं. तर त्यांच्या लेखनामध्ये त्या काळामध्ये 400-450 वर्षापूर्वी त्यावेळे काळामध्ये ते संपृक्त झालेलं आपल्याला दिसून येते. पण ख्रिस्ती जीवनाला व ख्रिस्त विचाराला वचनाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता काळाची गरज व प्रेरणा ओळखून हिंदुस्थानी विचार, शब्द, संकल्पना यांची सुंदर पखरण त्यांनी केलेली आहे. आणि हिंदुस्थानी परंपरेनुसार तत्कालीन हिंदुस्थानी परंपरेनुसार श्री गुरु प्रसन्न असं त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे गुरु परंपरा ते मानताना आपल्याला दिसतात. आणि रिद्धी सिद्धी, वैकुंठ, वैकुंठ राणी, सप्तस्वर्ग, त्रिभुवन, आदिपुरुष, सौभागिनी, 12 राशी, परमेश्वर, ब्रह्मपुरी, तपस्वी, चक्रेश्वर असे पुरुषप्रधान संस्कृतीचे शब्द अनेक सूचक अशा प्रकारचे शब्दही त्याच्यामध्ये येताना आपल्याला दिसतात. फादर थॉमस स्टीफन्स यांनी भाषा आणि संस्कृतीचे परावलंबित्व नाकारले नाही. त्यांनी भारतीय संस्कृतीतील काही संकल्पना वापरल्या आणि काही अनुकूल करून घेतल्या. उदाहरणार्थ देवळात धुपाचा परिमळ पसरला असं ते म्हणतं. कारण चर्च आणि देऊळ असं हा जो संदर्भ आहे तो देवळ असं त्यांनी म्हटलेला आहे. देवळात धुपाचा परिमळ पसरला. उच्चासनी बैसला पाद्री गुरु, सभोवती ब्रह्मकुळी ख्रिस्ताव भारू असं त्यांनी म्हटलेलं आहे. योहान बाप्तिस्ता गुहेत ध्यानस्थ होण्यासाठी गेला. त्या काळामधली जी गुरुपरायनाथ परंपरा जी आहे की मनन करण्यासाठी, ध्यान करण्यासाठी गुहेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणातून दिसून येणारी संस्कृती संगमाची दूरदृष्टी वाखाणण्यासारखी आहे. सांस्कृतिक सुसंवादाचा पूर्वसूर ख्रिस्त पुराणात दिसतो. हे मराठी साहित्यासाठी कितीतरी मोठं योगदान आहे. वसुधैव कुटुंबकमचा संदेश संत साहित्यातून तर आहेच, परंतु फिरंगी आणि भारतीय संस्कृती एकाच मंचावर आणण्याचं मोठंच काम फादर थॉमस स्टीफन्सने केलेलं आहे.
शांतीचा संदेश देणारे महात्मे ही देशभाषेच्या सीमेमध्ये आपण बद्ध करू शकत नाही. त्यांना कोणत्या ना कोणत्या तरी निमित्ताने असं बाहेर डोकावणं हवं असतं. त्याच्यासाठी एखादा झरोका किंवा एखादी खिडकी ते शोधत असतात. फादर थॉमस स्टीफन्सला ख्रिस्त पुराणाच्या निमित्ताने किंवा मराठी भाषेच्या निमित्ताने त्यांना हा झरोका सापडलेला आहे आणि त्यामुळेच लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मराठी साहित्याला योगदान जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे. ते फक्त 5 मुद्दे मी तुम्हाला सांगते की संतांच्या काळामध्ये आध्यात्मिक लोकशाही निर्माण झाली होती असं गंबा सरदारांनी संत वाङ्मयाची सामाजिक फलश्रुती या पुस्तकात जे म्हटलेलं आहे. परंतु म्हणजे आध्यात्मिक लोकशाही होती असं म्हटलेलं आहे, परंतु सांस्कृतिक लोकशाही ही त्याचा पहिला सूर हा फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणातून आपल्याला दिसून येतो. ख्रिस्त पुराणातून फादर थॉमस स्टीफन्सचा लेखन काळ हा संत एकनाथांच्या बरोबरीचा आणि शिवाजी महाराजांचा संदर्भ आता आलेला आहे. हा कालखंड आहे. या काळात ख्रिस्ती समाजीय प्रतिनिधित्व फादर थॉमस स्टीफन्स यांनी ख्रिस्त पुराणात मराठीत लिहून केलेला आहे आणि त्या निमित्ताने जगभरातील विविध संस्कृतींचा परिचय त्यांनी साहित्याच्या इतिहासाच्या पटलावर आणलेला आहे. दुसरं एक योगदान अतिशय महत्वाचं आहे ते म्हणजे की मराठी भाषेत ख्रिस्ती समाजीय साहित्यासाठी भारतीय काव्यशास्त्राचे इंडियन पोएटिक्सचे म्हणजे संस्कृत साहित्यशास्त्राचे नियमही लावले जाऊ शकतात आणि आस्वादनाचं स्वरूप जाणून घेता येते. हे काम डॉक्टर सबनू मालशींनी केलेलं आहे. हे ख्रिस्त पुराणाने दाखवून दिलेलं आहे. कारण मराठी संत साहित्य केवळ धार्मिक साहित्य म्हणून गणलं जात नाही, तर आध्यात्मिक तत्वज्ञान आणि साहित्यिक मूल्य त्याला आहे. त्या पद्धतीनेही फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराण जोखता येतं हे आपल्याला दिसून येईल. तिसरा आकडा असा आहे की मराठी साहित्यातील पहिलं गद्य हे महानुभाव साहित्यातून प्रकटलं असं आपण समजतो. त्यानंतर फादर थॉमस वाङ्मयाच्या इतिहासात आपल्याला हे बघायला मिळतं. त्यानंतर फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणात लिहिलेल्या प्रस्तावनेमध्ये अवतीर्ण झालेलं आहे. आज्ञापत्र हे रामचंद्र पंत अमात्य यांचं लेखन शिवकालातीलच आहे, परंतु ख्रिस्त पुराणानंतर म्हणजे 1715 ते 16 या काळात ते उजेडात आलेलं आहे. फादर स्टीफन्सने लिहिलेल्या गद्य प्रस्तावनेत विरामचिन्हांचा वापर आहे. ही मराठी भाषेला मिळालेली फार मोठी देणगी आहे. ख्रिस्त पुराण हे येशू ख्रिस्ताचे जीवन दर्शन घडविणारे पहिले महाकाव्य आहे. प्राध्यापक का प्रियोळकरांनी म्हटलेलं आहे, रेव्हरेंड नारायण वामन टिळक मूळचे मराठी, मात्र त्यांनी लिहिलेल्या ख्रिस्तायनात फादर स्टीफन्सच्या लिखाणातील मौज दिसत नाही. परदेशी नागरिक मराठी भाषा आत्मीयतेने आत्मसात करून आपल्यात मुरवून घेऊन त्याचा अभ्यास करून इतर देशीय नागरिकांसारखं लेखन करू शकतात आणि आपल्या प्रतिभेचं प्रत्यंतर घडवू शकतात. याचा आदर्श ख्रिस्त पुराणाने तर घालून दिलेला आहेच, परंतु पोर्तुगीजकालीन अनेक जेझ्विटांनी घालून दिलेला आहे. त्यांच्यानंतर फादर डलरी, फादर मॅथ्यू लेदरले आणि अनेक मिशनऱ्यांनी भारतीय दैवत आणि संत वाङ्मयावर अभ्यास केलेला आहे आणि मराठीतून त्यांनी परदेशापर्यंत सुद्धा पोहोचवलेला आहे. मराठीतून अभ्यास करून त्यांनी इंग्रजीत आणि मराठीतूनही त्यांनी परदेशात पोहोचवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही धर्माच्या प्रेषितांचे, संत महंतांचे विचार, धर्मतत्वज्ञान हे भाषेच्या सीमा पार करून जात असते आणि ती कुठच्या एका समाजाची मक्तेदारी नाहीये. कोणीही संत वाङ्मयावर आणि आध्यात्मिक तत्वज्ञानावर अभ्यास करू शकतो आणि त्याच्यात ज्ञान जाणून घेऊ शकतो. आजच्या प्रगत तंत्रज्ञानात, आता खूप युवा वर्ग समोर आहे, आजच्या प्रगत तंत्रज्ञानात ज्यांना मराठीत टंकलेखन करणं अवघड जातं ते रोमन लिपीत मराठी सहजपणे लिहितात. अशा लेखनामुळे मराठी भाषा अवगत असलेल्या इंग्रजी वर्णमालेचाही परिचय आपल्याला झालेला असतो हे आपल्याला समजतं आणि याचं श्रेय त्या काळामध्ये मराठी रोमन लिपीत लिहिणाऱ्या फादर थॉमस स्टीफन्सला जातं. फादर थॉमस स्टीफन्सने स्वीकारलेला ख्रिस्त पुराणाचा रूपबंध पाहता यादवकालीन मराठीतील संतांच्या रचना त्यांना माहीत असाव्यात असे अनुमान निघालेले आहे आणि ख्रिस्त पुराणातील अनेक संदर्भ संत ज्ञानेश्वर ते संत एकनाथांपर्यंतच्या अनेक संतांशी मिळते जुळते आहेत. परंतु ते कसे आहेत तर फादर थॉमस स्टीफन्सच्याकडे काही बाळं सापडलेली होती, काही जुने कागदपत्र दस्तावेज सापडलेला होता आणि म्हणजे पासोड्या भुर्जपत्र वगैरे आणि त्यामध्ये तत्कालीन भाविकांनी ते मोठ्या
प्रेमाने जपून ठेवलेलं होतं. त्यापैकी काही दस्तावेज थॉमस स्टीफन्सच्याकडे सुद्धा सापडलेले होते. आता यावरून असे म्हणता येते की असा जुना दस्तावेज जपून ठेवण्याची शिस्त त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी जपलेला हा जुना ठेवा नंतर संशोधकांच्या हाती लागला असावा आणि किंबहुना पोर्तुगीजांच्या काळात त्यांनी ऐतिहासिक दस्तावेज सांभाळण्याची कडक शिस्त असल्यामुळे त्यांच्याकडूनही हा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत आलेला असावा. ख्रिस्त पुराणाचे हे ऐतिहासिक स्वरूपाचे मराठी साहित्याला असलेले फार मोठे योगदान आहे. खरे तर अगदी शेवटचे 2 मुद्दे आहेत. खरे तर बायबलमधील कानामात्रांचा देखील बदल करू नये असा कर्मठ धर्माधिकाऱ्यांचा आदेश असल्यामुळे धर्मतत्वज्ञानावर भाष्य करताना काटेकोरपणा बाळगला जाण्याच्या काळात थॉमस स्टीफन्स यांनी येशूचे जीवन आणि त्याच्या तत्वज्ञानाला धक्का न लावता अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वीकारलेले आहे किंवा त्याचा आविष्कार केलेला आहे. फादर स्टीफन्सची ही बंडखोर वृत्ती काही पुरोहितांना मान्य नसावी. प्राध्यापक का प्रियोळकर यांनी फादर जे.एस. मिरांडा यांनी रोमन लिपीतील फादर स्टीफन्स यांच्या ख्रिस्त पुराणाच्या गद्य प्रस्तावनेचे देवनागरी लिप्यंतर केले. त्याला लिहिलेल्या प्रस्तावनेत ख्रिस्त पुराण हे देवनागरीत प्रसिद्ध करण्याच्या प्रयत्नांचा परामर्श घेतलेला आहे. इतके मनोरम काव्य केवळ रोमन लिपीत असल्यामुळे पुष्कळ भाविकांना आणि रसिकांना त्याचा आस्वाद घेता येत नाही असे त्यांनी म्हटले आहे. प्राध्यापक शांताराम बंडेलू म्हणतात की सकळी आणि सुंदरी लिपीत बंदिस्त झालेल्या महानुभावीय मराठी वाङ्मयाशिवाय आणि रोमन लिपीत लिहिलेल्या जेझ्विट मराठी वाङ्मयाशिवाय या अर्वाचीनीकरणाच्या तडाख्यातून कोणतंही मराठी वाङ्मय सुटलेलं नाही. हे 2 प्रकारची वाङ्मय म्हणजे साहित्य हे व्यवस्थित राहिलेलं आहे. इन्क्विजिशनच्या कठोर परिणामांचा परिणाम होत नाही म्हणून धर्मविषयक धोरणांचा पुनर्विचार करण्यासाठी धर्म परिषदा झाल्या. शेवटच्या परिषदेमध्ये मराठीतून धर्मशिक्षण देण्यासाठी मराठीचा अभ्यास करण्याची सक्ती करण्यात आली. यानंतर म्हणजे लोकभाषेची यानंतरच बोलीभाषेतून साहित्य येऊ लागले. व्याकरणापासून तर चरित्र ग्रंथ, प्रार्थना, धर्मसूत्रे, काव्यग्रंथ इत्यादी साहित्य आले. म्हणजे सांकेतिक लिपी वापरण्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. आणि तरीही ख्रिस्त पुराण त्या काळी जर जास्त प्रचलित होऊ शकले नाही याचे कारण फादर थॉमस स्टीफन्सनी काव्यलेखन करण्यासाठी, निरूपणासाठी तत्कालीन एतद्देशीय नवख्रिस्तींना आकलन सुलभ होण्यासाठी घेतलेले आविष्कार स्वातंत्र्य तर नसेल ना हा प्रश्न मला आज इथे पडतो. कारण आजही बायबलमधील अनेक गोष्टी, प्राककथा, मिथक वगैरे जे आहेत त्यांचा नवीन अर्थ लावलेला आजही स्वीकारला जात नाही तितक्या प्रमाणामध्ये. नामवंत साहित्यिक वि. द. घाटे यांनी रेव्हरेंड नारायण वामन टिळक आणि पंडिता रमाबाई यांनी ख्रिस्ताला हिंदू केले असे म्हटले होते. त्यांनी केलेल्या ख्रिस्ती धर्मस्वीकाराबाबतचे वि. द. घाटेंचे हे विधान आहे. परंतु ख्रिस्ताच्या हिंदवीकरणाची प्रक्रिया फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणापासूनच सुरू झाली होती असं मला वाटतं. ख्रिस्त आणि पुराण या शब्दातून तर ते सिद्ध झालेलंच आहे. परंतु समग्र ख्रिस्त पुराण वाचल्यावर हिंदू आणि ख्रिस्ती समाज संस्कृतीचा त्यातील सुरम्य संगम पाहिल्यानंतर त्याचा अधिक प्रत्यय आपल्याला येतो. शेवटचं पण अतिशय महत्वाचं मला वाटतं की सॅन फ्रान्सिसची बॉर्न जीसस चर्च मधील 500 वर्षापूर्वीची कूड किंवा शव कुजत चालल्याचं दिसतं. परंतु सन फ्रान्सिसच्या त्यांच्या संस्थेच्या असलेल्या म्हणजे जेझ्विट धर्मगुरू असलेल्या फादर थॉमस स्टीफन्स विरचित ख्रिस्त पुराण 400 वर्षांनी आजही ताजं टवटवीत आहे. कारण ख्रिस्त पुराणाचा रूपबंध अम्लान अशा बोलभाषेत, काव्याच्या भाषेत उभारला गेलेला आहे. लोकभाषा, लोकसाहित्य, प्रतीक, प्रतिमा, मिथक कल्पकतेला अधिक सर्जनशील बनवतात. आणि पुराण या शब्दाचा तर अर्थच आहे पुराण, जे कधीच पुरं होत नाही ते पुराण. आणि त्यामुळे सतत त्याच्यावर नवीन नवीन विचार व्यक्त होतात आणि त्यामुळे त्याचा ताजेपणा अधिक उजळून निघतो. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. अतिशय बारकाईने आणि एक अभ्यासपूर्ण अशा तऱ्हेची मांडणी झालेली आहे. मी याच्यानंतर जोसेफ पुस्कानो यांना विनंती करते की त्यांनी आपला निबंध सादर करावा.
सभागृहातील सर्व उपस्थित असंख्य विद्वान आणि गोव्याच्या तरुणाईतले रसिक तरुणी, फादर स्टीफन यांच्या मराठी साहित्यातलं योगदान ह्या अंतर्गत फादर थॉमस स्टीफन यांच्या लिखाणातील वैज्ञानिक कंगोरे हा विषय मी घेतलेला आहे माझ्या लग्नमित्रासाठी. त्यात बायबलमधील निवडक विज्ञान स्थळाशी तुलनात्मक असा आढावाही सुद्धा घ्यायचा मी थोडक्यात प्रयत्न केला आहे. As advised by Dr. Bhushan Barve, this mini essay is being presented in bilingual style, Marathi and some type English. फादर थॉमस स्टीफन यांच्या लिखाणातील विज्ञान साहित्याचा आढावा घेणारा हा लघुनिबंध ख्रिस्त पुराणाची भाषा, तिच्यातील सौंदर्य, त्यातील अलंकारिकता, त्यातला काव्यरस, त्याचा इतिहास इत्यादी पारंपरिक विश्लेषणात्मक पैलूंचा अभ्यास करणारा नाही किंवा त्याचा आस्वाद घेणारा नाही. It comprises only few scientific spots spread in the Bible but have been unnoticed and explained further by Father Stevens in his Christa Puranam. I would rather confess that this is not a deep study but a bird's eye view only. सुमारे 500 वर्षापूर्वी युरोपात सुरू झालेला धर्मश्रेष्ठ की विज्ञान हा वाद सध्याच्या कोविड-19 महामारीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. We have realized that the concept of God was created for salvation of mankind, but the intolerance divided it in a different religions. ह्याची जाणीव झाल्याने आपण देवमंदिर बंद ठेवून जीव वाचवण्यासाठी आपले सारे जण विज्ञान मंदिराकडे म्हणजे वैद्यकीय केंद्राचा आधार घेत आहोत. अध्यात्माची मर्यादा लक्षात आल्याने विज्ञानाची कास धरण्यासाठी समाजात प्रयत्न होऊ लागले आहेत. अशा वेळी धर्मग्रंथामध्ये दडलेलं विज्ञान सर्वसामान्य माणसांना समजावं म्हणून त्याचा शोध घेणे गरजेचं वाटू लागलं आहे. समाजात विज्ञान दृष्टिकोन रुजवणारे आणि विज्ञान प्रसार करणाऱ्या साहित्याची निकट भासू लागली आहे. आज देशातील बहुसंख्य भाषात विज्ञान साहित्य जोर धरू लागला आहे. 6000 वर्षापूर्वी पृथ्वीवर कोणताच धर्म नव्हता, अस्तित्वात नव्हता आणि प्रारंभापासून अस्तित्वात असलेला निसर्ग धर्म हा निरंतर सुरू असला तरी आपण आपल्या एवढ्याशा आयुष्यात तिथल्या धार्मिक निष्ठा जपत एकमेकावर कुरघोडी करण्यात आपला जन्म वाया घालवीत असतो. ज्या संत महंतांना निसर्गाचा धर्म समजला त्या सर्वांनी वसुदैव कुटुंबकम आणि सर्वे भवन्तु सुखीना सर्वे सन्तु निरामय हाच मार्ग स्वीकारला. हजारो वर्ष युद्ध करून आणि संशोधन करून मानवी अजूनही अशांतच आहे. माणसाच्या मनातले उदरनिर्वाह, दुःख, वेदना, मृत्यूचे भय अजून कायम आहे. हे भय जोपर्यंत जात नाही तोपर्यंत माणसाचे संबंध जोडणे शक्य नाही. केवळ मानसिक उत्क्रांतीच मनातील हे भय घालू शकते आणि त्यासाठी पूर्वग्रह विरहित स्वसंशोधन करावे लागेल. मनातील विचारांच्या निर्मितीची प्रक्रिया स्वाध्यायाने समजावून घ्यावी लागेल. यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन नसेल तर धर्म पांगळा आणि विवेक नसेल तर विज्ञान आंधळे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन नसेल तर धर्म पांगळा याची जाणीव सगळ्यांना होत आहे. नेमकं हेच कार्य फादर थॉमस स्टीफन सारखे मिशनरी आपल्या साहित्यातून जुन्या काळात करत होते. विज्ञान दृष्टिकोन आहे तरी काय? पंडित जवाहरलाल नेहरू त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये म्हणतात, विज्ञान आणि आधुनिक जगामुळे तथ्य, टीकात्मक परीक्षण, पुराव्यांना महत्व, त्याचबरोबर रूढी परंपरांना जसंच तसंच स्वीकारण्यास विरोध इत्यादी महत्वाचे बदल झाले. म्हणून जगताना वैज्ञानिक पुरावा हा अंतिम शब्द असावा. विज्ञानातील क्लिष्ट वाटणाऱ्या गोष्टी सोप्या करणे व त्या समजावून घेणे ही वैज्ञानिक दृष्टिकोनाची सोपी व्याख्या आहे. त्यासाठी निर्माण केलेले साहित्य हे विज्ञान साहित्य होईल. आपण सारे विज्ञान तंत्रज्ञानातील शोधांतून निर्मित झालेल्या भौतिक सोयीसुविधांचा चंगळवारी वापर करत असताना आपली मानसिकता सुद्धा वैज्ञानिक व्हायला पाहिजे. खरे तर उच्च दर्जाचं अध्यात्म आणि वैज्ञानिक विचारसरणी यांचा मिलाप मानवतेच्या विकासासाठी हातभार लावणार आहे.
Change is a constant, and we shall adapt to it wholeheartedly for progress in the life. नेमकं हे कार्य फादर स्टीफन यांनी आपल्या ख्रिस्तपूर्णात केलं आहे. बायबलमधील सहज न उलगडणाऱ्या विज्ञान स्थळांचे त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. निसर्गप्रेम हा फादर स्टीफन यांच्या DNA मध्ये होतं हे त्यांनी 1579 साली हिंदुस्थानला पोहोचल्यावर आपल्या वडिलांना लिहिलेल्या पत्रातून दिसून येते. जेलीफिश हा प्राणी त्यांनी समुद्रात पाहिलेले वडिलांना लिहितात. पाण्यात कोंबड्याचा तुराप होत चालला आहे असं त्यांना वाटलं. तो एक रंगीत व आकाराने मोठा मासच जणू, आणि त्याच्या खालच्या बाजूने पाण्यात फुटलेले दोरासारखे अवयव तरंगत होते. ती बहुधा त्याला गटांगल खाण्यापासून वाचवण्यासाठी असावेत असा त्यांनी कयास केला होता. चित्रविचित्र पक्ष्यांचे वर्णन तो करतो. त्यातले काहीतरी इतके मोठे की त्यांनी पंख पसरले की एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत 7 वावर अंतर ते कापून टाके. एका हेरिंग सारख्या मोठ्या चमत्कारिक माशाविषयी लिहितो. त्याला पंख असतात व तो उडतो, आणि अशा असंख्य माशाची थवी या आणि अशा अनेक विलक्षण वर्णनात स्टीफन स्वतःला हरवून जात असे. आपल्या विविध वर्णनांनी फादरांनी निसर्गसृष्टीचा आधार घेतलेला दिसतो. इंग्लंडमधून भारतात आलेला हा थॉमस इस्तेव पहिला फिरंगी आपली मराठी भाषा विषयीचा आंतरिक मुळ व्यक्त करताना निसर्गातील वनस्पती आणि जीवसृष्टीचा आधार घेतो. त्यामुळे त्याची उपमात्मक वर्णने अवीट आणि गाजलेली आहेत. मराठी भाषेला त्यांनी केलेले जैसी पुष्पाभजी पुष्पभोगरी की परिणामाची कस्तुरी किंवा पक्षामध्ये मोर किंवा वृक्षामध्ये कल्पतरू हे उल्लेख त्यांची निसर्गाची जुळलेली नाळ दर्शविते. त्यांच्या लिखाणातील फुलोरा तर अगदीच भावना असतो आहे. जाई जुई मालती सेवंती चंपक परिमळाची ओसंडती तिथे रणझुणकार पडती ब्रह्मराचे अशी वर्णनित करत असतात. आणि हे सगळं निसर्गाशी निगडीत, पर्यावरणाशी निगडीत, त्यांच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याशी निगडीत आहे. The keen observation of Father Stevens of his surroundings, environment and nature as reflected in Krishna Purana is simply marvelous. निसर्ग परिसराचे सूक्ष्म अवलोकन हे फादर स्टीफन यांची खासियत आहे. त्यामुळे त्यांचं लिखाण विज्ञान साहित्याच्या अंगाने जाते. आपला विषय भाविकांना समजून देताना ख्रिस्तपूर्णात ते आकाशातील तारे, समुद्राचं लाटा, मासे, कोकिळा, विविध फुले, भोपळ्याची भाजी, वस्त्र कुरतडणारा कीटक यांचे संबंधित दाखले देतात. ख्रिस्तान पुराणात केलेली नदीचे वर्णन तर एक विज्ञान कविता आहे. ठाई ठाई ओळली अंकट मोडणी विस्तारली, शिंपणा करू लागली आनंद भोनी, निर्मळी लहर वाहत गुंडे संक्रिय आदळत, मंदस्वरी गर्जत नादू पडे श्रावणी. अशा कितीतरी विज्ञान गीतांची ख्रिस्तपूर्णामध्ये लयलूट आहे. उत्पत्तीमधील पृथ्वी निर्मितीच्या परमेश्वराच्या कृतीबद्दलचे त्यांचं वर्णन जणू विज्ञान साहित्याचा एक मासला आहे वाढतो. त्यातली ग्रहताऱ्यासंबंधी माहिती किती सुलभ त्यांनी करून सांगितलेली आहे की बघा, आकाशात 7 वार केले, त्यांचे 7 स्वर्ग केले, ते एक पिकावर एक ठेवले, ते कसे केले आता सांगेन. त्याने अग्निमंडलावरती चंद्र केला, चंद्रावर शुक्र ठेवला, शुक्रावर बुधाची रचना केली, बुधावरून सूर्यप्रकाशला, त्याचा अवतेज सर्वत्र पसरला, त्यावर मंगळ आपल्या जागी शोभू लागला, मंगळावर गुरु होता, त्यावर शनीची दीप्ती होती. अशी 7 वराची उत्पत्ती पुराणात सांगितलेली आहे. म्हणूनच तर ख्रिस्तपुराणात फादर स्टीफन्स यांनी परमेश्वराला उद्देशून महान वास्तुरचना तज्ञ, सोप्या मराठीत आर्किटेक्चर म्हटलेलं आहे. आणि हे त्याच्या विज्ञान प्रतिभेचे प्रत्येक वाटते. हीच गत आपल्या लिखाणात ते आरोग्याची टिप्पणी करताना आढळतात. दूरवरचा समुद्र प्रवास करताना जडणारे शारीरिक रोग त्यांच्या निरीक्षणातून सुटलेले नाही. हिरड्या सुचतात, अगदी कापून टाकाव्याशा वाटतात, पाय सुचतात व त्या सगळ्या शरीराची जळजळ होते, हातपाय अशक्त होतात आणि मृत्यू होतो. हे वर्णन ते आपल्या लिखाणात करतात. हे स्कर्वी आजाराविषयी असावं, कारण सर्वी इज द डिझीज कॉज बाय लॅक ऑफ विटामिन सी इन आवर बॉडी. आपले शरीर एक आहे कोणते अपरिवर्तनीय सौम्यपूर्ण असे अस्तित्व नाही, तर सहने सतत बदलणारे आहे. उष्णता आणि ऊर्जेच्या इतर अनेक स्रोतांचा तो सहज आणि सतत बदलणारा मिलनबिंदू आहे. त्यामुळे हिंदुस्थानातील गरम वातावरणात युरोपीय प्रवाशांना झळ पोचल्यास नवल नव्हती. हे जाणून त्यांनी
त्या काळी आपल्या लिखाणातून जागरूकता केली होती. आपल्या अनेक गरज भागवणाऱ्या नारळाच्या झाडाला कोकणात कल्पतरू म्हणतात. ह्या वृक्षाचे फादर स्टीफन यांनी विशेष शक्य असलेले आढळले. प्रतिकूल परिस्थितीत वाचविणारे असा ते त्या झाडाचा उल्लेख करतात. त्यांनीच कल्पतरू म्हणून गौरवलेले नारळाचे झाड किती उपयुक्त आहे याची ते टिप्पणी करून ठेवतात. भारतातल्या प्रचंड उष्मामुळे कामावडे शहरातले शहर बाहेर निघून जातात व नारळाचे पाणी आणि त्यावेळी तेव्हा नारळाचे पाणी खूप उपयुक्त ठरते. पाण्याभोवती असलेले पाण्याअभावी शरीराचे होणारे डिहायड्रेशन तेव्हा नारळाचे पाणी होते तेव्हा नारळाचे पाणी महत्वपूर्ण भूमिका करते, कारण त्यांच्यात भरपूर प्रमाणात इलेक्ट्रोलाइट्स असतात. अशी फादरांची वैद्यकीय नोंद आहे. आपल्याला भावाला लिहिलेल्या तेव्हाच्या पत्रात फादरांनी नारळाच्या झाडाची वारेमाप कौतुक केलेलं आहे व ते आधुनिक विज्ञानात सिद्ध झालेलं आहे. आपण अनुभवत आहोत त्यात सिद्ध झालेले आपण अनुभवत आहोत. त्यांच्यापासून तेल, दारू, लाग, गोड, द्रव, विनेगर मिळते. त्यांच्यापासून गाथेचे दोर बनवता येतात आणि त्याच्या फांद्या पावसापासून झोपडीचे रक्षण करण्यासाठी वापरल्या जातात. तो वृक्ष वर्षभर फळे देतो. ही फळं खजुरासारखी नसते तर माणसाच्या डोक्याच्या आकाराची असतात. त्या फळात बियर सारखे पेय असते आणि तहान भागवायला ते फार चांगले असते. फळाच्या आत घराचे अस्तर असतं आणि ते मूल्यवान अन्न असतं. वरच्या कवचाचा वापर लोहार भट्टीत जाळण्यासाठी कोळसा म्हणून करतो. अशा प्रकारे फादर स्टीफन यांची साहित्य मुळातच विज्ञानाचा वारसा लागलेली दिसते व मराठीतील आद्य विज्ञान साहित्यिक म्हणून त्यांची गणना व्हावी अशा मनाला वाटून जाते. गेली अनेक वर्षापासून सामाजिक पगड्यापायी आपल्याकडे विज्ञान साहित्य दुर्लक्षित केलं होतं व आता त्याला बरेच दिवस येऊ लागले आहेत. प्रमुख भारतीय भाषांमध्ये विज्ञान साहित्याला मानाचे पान मिळू लागले आहे. मराठी भाषेतील 94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ख्यातिकीर्त संशोधक आणि ज्येष्ठ विज्ञान लेखक डॉक्टर जयंत माळकर यांना दिलं गेलं आणि मराठी सारस्वताने विज्ञान साहित्यावरती शिक्कामोर्तब केलं आहे. ही एक स्वागतार्ह बाब आहे. बायबलमधील अनेक कथा या विज्ञान कथा सदृश्य आहेत. आज नाट्य असलेल्या ससिद्ध गोष्टीचे भविष्यातील प्रक्षेपण म्हणजे विज्ञान कथा होय. सायन्स फिक्शन इज एक्सट्राप्लोटेशन ऑफ एक्झिस्टिंग प्रूव्ड आस्पेक्ट ऑफ द लाईफ. फादर स्टीफन यांच्या पिस्तपुराणांतून ह्या बायबल कथा वाचताना केवळ रोचक नव्हे तर बौद्धप्रद वाटतात. द नॅरेशन of incidences and stories in Krishna Purana are not only vivid but also decide. होरेबच्या पर्वतावर मोझेस प्रार्थना करण्यासाठी गेला असताना इजिप्तच्या दास्यांतून मुक्त झालेले तेव्हाचे पाखंडी जीव टेकडीखाली मृत्यूपूजेत गुंतलेले पाहून त्याच्या अंगाचा तिळपपट झाला. त्याने जमिनीतून झिरपत टेकीच्या टोकावर आले काळे तेल दगडाच्या ठिणगीने पेटवले असावे आणि आगीच्या झोळातून परमेश्वराचे दर्शन झाल्याची आवई उठली असावी आणि दगडावर लिहिलेल्या 10 हातांनी त्यांच्या गळी उतरवण्यासाठी परमेश्वराची भीती दाखवली असावी. मोझेसची ती कृती वर्णन करताना फादर स्टीफनने शिस्तीच्या बडक्याचा धाक व्यक्त केला आहे असं म्हटलेलं आहे. आधुनिक संशोधनात बायबलमधील अनेक घटनांचा शास्त्रोक्त आढावा घेतला जात आहे. उदाहरणार्थ नोहाच्या तारूचे अवशेष संशोधक तुर्कस्तानातील 4000 मीटर उंचीच्या अराफात प्रवासावर शोध घेत आहेत. फारो राजाच्या शोध घेत आहेत आणि कार्बन टेस्टद्वारे त्यांचं आयुष्य ते किती जुने आहेत हे पडताळून पाहत आहेत. अजून यश आलेले नाही. फारो राजाच्या दोषापासून सुटका करण्यासाठी लाल समुद्र पार करताना बुद्धिमान मोझेसने इस्रायली लोकांना ओहोटीची वेळ साधून किनाऱ्याने बाहेर काढले आणि पाठलाग करणाऱ्या राजाचे सैन्य नंतरच्या भरतीच्या सन्मान घालणाऱ्या लाटात गटांगळा घालू लागले असावी असा संशोधकाचा निष्कर्ष आहे. फ्लोरिडा युनिव्हर्सिटीच्या डॉक्टर डॉरन नॅफ या समुद्री घटना व हवामान तत्त्व असलेल्या शास्त्रज्ञांच्या मते ती एक वार आणि पाणी यांच्या प्रवाहामुळे विशिष्ट स्थितीत पाणी विमागून वर जाण्याची अनोखी दुर्मिळ घटना असू शकते. तसेच नव्या करारातील उल्लेखाप्रमाणे येशू किरनेट सरोवराच्या पाण्यावरून चालत मासेमारी करणाऱ्या शिष्यापर्यंत पोहोचला होता. अलीकडच्या संशोधनात तत्कालीन हवामानाचा विदा डेटा विश्लेषित केला असता त्या परिसरातील तापमान त्यावेळेला -2 डिग्री सेंटीग्रेड होते व सरोवराच्या पाण्यावर बर्फाची थर तयार झाली होती व त्यावरून सरकत येशू पाण्यावरून पुढे गेला असावा असं वैज्ञानिकांना वाटते.
Had Father Stephen been here with his modern knowledge, his Krista Purana would have been definitely a high standard modern literature epic like John Milton's Paradise Lost. त्याचप्रमाणे बायबलच्या नव्या करारात ती कथा आहे. आपल्या आईसोबत येशू कानागावी लग्नाला गेला असताना तिथला द्राक्षरस संपला होता व आईच्या आग्रहाला बळी पडून येशूने पाण्याचं मद्य तयार केलं, अशी ती कथा आहे. गोवा आणि मद्य हे नाते 400 वर्षापूर्वी प्रचलित असावं, तेव्हा खुद्द येशूने मद्य प्यायला प्रोत्साहन दिले आहे असा स्थानिक लोकांचा गैरसमज होईल. ही गोष्ट फादर स्टीफनला जाणवली असावी. व आपल्या पुराणात त्यांनी ते लिहिले आहे, फिरिंगाच्या देशात थंडी असल्याने मद्य प्राशन केले जाईल, पण ती प्रथा हिंदुस्थानच्या उष्ण प्रदेशात गरजेचं नाही असं ठासून सांगितलं आहे. किंबहुना त्यांनी मद्यपानाचा निषेध केला आहे. मुळात कानातील तो प्रसंग चमत्कार होता का, ही शंका फादर स्टीफनच्या मनात असावी. कारण येशू ख्रिस्त एक प्रभावी समुपदेशक होते व लोकांचे चुकीच्या प्रथेविषयी मतपरिवर्तन करण्यात त्यांचा हातखंड होता, ही जाणीव फादर स्टीफनला असावी. सामाजिक भान हे वैज्ञानिक दृष्टिकोनाचं प्रमुख अंग आहे आणि फादर स्टीफनची बांधिलकी ख्रिस्त पुराणात ठायी ठायी आढळते. फादर स्टीफनच्या काळात विज्ञान आजच्या इतकं प्रगत नव्हतं, अन्यथा त्यांनी आपल्या स्वतंत्र प्रतिभेच्या बळावर ख्रिस्त पुराणात अन्यत्र घेतलेल्या स्वातंत्र्याप्रमाणे बायबलमधील चमत्कारांचे विश्लेषण करून ते त्या काळातील साक्षात्कार म्हणजेच अगम्य नैसर्गिक घटनांचा उलगडा होते हे दाखवून दिले असते आणि तत्कालीन जीवनाच्या इतिहासावरती शिक्कामोर्तब केलं असतं असं वाटत राहते. अशा वेळी सुबोध बायबलमध्ये म्हटल्याप्रमाणे ख्रिस्त पुराण हे ऐतिहासिक किंवा वैज्ञानिक नसून कथात्मक काव्य म्हणजे मिथोपोएटिक आहे, यावर अजून सखोल विचार केला जावा असं वाटते. जाता जाता मॉन्सिनियरने आपल्या निबंधात म्हटलं त्याप्रमाणे वसईतल्या रहाटाविषयी, त्याला आम्ही पर्शियन व्हील पाणी बसणारा रहाट असा उल्लेख आढळतो. रहाट पाहून फादर स्टीफन चकित होतात आणि ते लिहितात, आणि एक नवल ऐका तेथे वृक्षप जोडून रहाटाचे पाणी काढीत ती वरुते शिपणया लागी. परंतु हा जो दाखला त्यांनी दिलेले फादर स्टीफन 1611 ते 12 दरम्यान वसईच्या वास्तव्यात राहिले तेव्हा त्यांनी रहाट बघितले असावे. पण या तंत्रज्ञानाचं उदाहरण ते त्या पहिल्यांना आठवड्यातून एक दिवस विश्रांती द्यावी हे सांगण्यासाठी करतात व त्यातून त्यांचा बुद्धदयावतीपणा व्यक्त होतो. हीच त्यांची सामाजिक बंधुकी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा एक भाग आहे असं मला वाटते. फ्रेंड्स, taking into consideration the limit of time, I conclude my essay with thanks to Sahitya Academy and organizers of this versatile conference. This short essay was prepared as I paged through research work of some dignitaries as reference. I am grateful to the respective authors. The subject is vast and deserves more exploration. Thank you. धन्यवाद. एखाद्या संहितेकडे वेगळ्या एका दृष्टिकोनातून कसं पाहता येतं ते आपल्याला याच्यातून कळलेलं आहे. आता चर्चासत्राचा वेळ तसा संपत येतो आहे, पण तरीही कोणाला काही प्रश्न असतील तर मोजके प्रश्न मला वाटतं घ्यावेत, कारण हा परिसंवाद असल्यामुळे. मला एक प्रश्न जोसेफ तुस्कानोंना विचारायचा आहे, म्हणजे की आपण विज्ञानाचे अभ्यासक आहात, आपण धर्म आणि अध्यात्म हे समानार्थी असं धरून चाललेलं आहात असा माझा समज झालेला आहे. खरं म्हणजे इंग्रजीमध्ये विज्ञान आणि अध्यात्म असं नातं आहे की विज्ञान फिजिक्स अँड बियॉन्ड फिजिक्स इज मेटाफिजिक्स, अध्यात्म. तर त्या अध्यात्माचं आपण धर्म आणि अध्यात्म असं समानार्थी जे वापरतो ते कितपत योग्य आहे? कारण आज विज्ञानाचं ज्ञानाच्या ज्या कक्षा आहेत, मी विज्ञानाचा छोटासा अभ्यासक आहेच, आपल्याला माहिती असेल, मी आयुष्यभर फिजिक्स शिकवलेलं आहे. तर ते फिजिक्स आता बियॉन्ड फिजिक्सच्या बऱ्याच रेंजेसमध्ये घुसलेलं आहे, विशेषतः पार्टिकल फिजिक्स, आणि त्याच्या साहाय्याने अनेक आध्यात्मिक प्रश्नांची उकल ही करता येते. तर तिथं धर्माचा कितपत संबंध येतो, काही येतो का, हा मला प्रश्न आपल्याला विचारायचा आहे.
वास्तविक हा जो वाद आहे धर्मश्रेष्ठ की नाही, अध्यात्म, हा श्रेष्ठत्वाचा प्रश्न नाही. धर्म आणि अध्यात्म हे समानार्थी वापरणं कितपत योग्य आहे? समानार्थी वापरता येतील, कारण ते जसं आईन्स्टाईनने म्हटलं होतं की ते धर्म आणि विज्ञान अंगाने पाहिलं तर त्या गोष्टी सगळ्यांनाच ते मान्य होत नाही. ते सगळी सांगताय त्याप्रमाणे. पण मला वाटतं अध्यात्माची गरज आहे. विज्ञान प्रगती जी आपण करतो ती भौतिक सुखासाठी करतो, पण मानसिक शांतीसाठी अध्यात्म पाहिजे आणि ते सिद्ध पण झालेलं आतापर्यंत. तर दोघांना मी श्रेष्ठ कोण असं मी म्हणत नाही. नाही, ते शब्दाविषयी विचारतायत की हे दोन्ही शब्द असं समानार्थी वापरावेत का, असं त्यांचा प्रश्न आहे. वापरायला काय हरकत आहे? त्याची फ्रीडम प्रत्येकाने आपापलं स्वतंत्र वापरायचं. जसं मी वापरलं ते प्रत्येकाने स्वतंत्र विचारायचं. ठीक आहे. See, I understand Marathi, but I cannot talk Marathi. Okay. I will put the question in English, and it is to Father Correa. His father, Stefaner, he found or discovered, I don't know who told him, that there is one manuscript of the Christoplan written in the Devanagari script at Marsden Collection in the Oriental School of London. Now, my question is only, anyone can answer it. My question is only, has this Devanagari script, manuscript in hand, was it written by Thomas Stephens? That's a good question. Was it written by Thomas Stephens? Is it that he really wanted to have it printed in Devanagari script? He really wanted. He said, Ishkrita Nativa, that is the local. But he could not. He could not. Is it that he wrote in hand, and then when the Portuguese extinguished the Jesuit order in Goa, they extinguished. Is it that they took it to here and then they dispersed their writing as they captured them, imprisoned them, dispersed also their writings, and finally it landed in Marsden Collection in London. Now this has been printed now lately by Father Falcão, a well curated edition. Now, has it been originally written by In Devanagari script. in Devanagari script by Thomas Stephens? ते नकलाकार असतील Is त्यांच्याकडून. it? पण त्यात त्यांना विचारलं. I don't know. Yes. It may well be. Because otherwise, who would take the care? It is not so easy. Not so easy. Most probably, I feel that he wrote also in Devanagari, and then when the Jesuits were expelled, imprisoned, tortured by the Portuguese, we should not think that the Portuguese were benefactors of religious orders here. They were persecutors. Now, after some time, not always. Now, is it true that it is handwritten by him? Only someone who understands Catholic. Extremely penetrating questions pertaining to what must have happened. I mean, Only one who can know the handwriting, who can read the calligraphy, compare with any writing in Devanagari left by him, can give the answer. But my surmise is it must be from him. Otherwise, who take the pains? Who take the pains? We have to be ever grateful to Father Falcão. And who showed him was Father Stefaner. Someone mentioned Father Stefaner. I did. Yes. So it's a question for study, deep study. It's a question for a doctoral thesis. त्याचं तुम्हीच थोडं विश्लेषण केलं तर बरं होईल. I'm an elderly person now.
elderly person. My knowledge of Marathi is very limited. Now we have got so many students here. Yeah. So many students. Some of them could take up this job. Thank you so much. I took so much of your time, madam. फादरांनी जो संदर्भ दिला तो अतिशय महत्वाचा आहे आणि त्याचं मसलन प्रत जे आहे ना, म्हणजे इथे आता खूप उत्सुक लोक आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की ते मराठीमध्ये आहे. पण आता देवनागरी आणि मोडी लिपीमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे किंवा काय, हाही एक संशोधनाचा विषय आहे, कारण मोडीचा कुठेच संदर्भ आलेलाच नाही या सगळ्या संशोधनामध्ये. कारण त्या काळामध्ये सर्वजण मोडी लिपीत आणि लोकांना वाचता येत असेलच असं नाही. पण मला असं वाटतं की म्हणजे व्यक्तिशः मला असं वाटतं की फादरांनी ज्या अर्थी, फादर थॉमस स्टीफन्सनी ज्या अर्थी इकडची भाषा शिकून घेतली त्या अर्थी त्यांनी लिपी इकडची म्हणजे रोमन लिपीमध्ये आणि त्यांनी आणि ती इंग्रजीशी जवळ असल्यामुळे त्यांनी ते लिहिलेलं असावं आणि त्यांनी मराठी भाषेचा अभ्यास केलेला असल्या कारणाने आणि त्यांच्याबरोबर काही शास्त्री पंडित होते म्हणून तो सतत एक पादरी गुरुचा जो संदर्भ येतो, एक ब्राह्मण त्याच्यामध्ये प्रश्न विचारताना आपल्याला दिसतो आहे. त्यामुळे त्यांनी ती लिपी त्यांनी मराठीमध्ये लिहिलेलं असण्याचीही खूप म्हणजे दाट शक्यता आहे असं मला वाटतं. परंतु नंतर जेव्हा इन्क्विजिशनचा कालखंड किंवा तो जो संदर्भ सुरू झाला आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या ज्या सिनडमध्ये त्यांनी जो निर्णय घेतला आणि लोकभाषेला महत्त्व दिलं, त्या काळामध्ये सुद्धा ते मराठीमध्ये आलेलं असण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. म्हणजे फादर कोलियांचा त्या संदर्भात खूप अभ्यास आहे, ते त्या संदर्भात सांगू शकतील. परंतु मर्सडीन प्रत जी आहे त्याच्यामध्ये फादर नेल्सन फल्काओने स्पष्टपणे लिहिलेलं आहे की त्यांना तिथे मराठी प्रत बघायला मिळालेली आहे. पण त्या काळामध्ये ठोकळे होते आणि ते ठोकळे इकडे उपलब्ध नव्हते म्हणून ते पोर्तुगालमधून छापून आणत होते, असाही संदर्भ त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे म्हणजे प्रिंटिंग प्रेसच्या संदर्भात आणि शिवाजी महाराजांचा इथे संदर्भ आलेला आहे. एक पारिख नावाचे त्या काळामध्ये गृहस्थ होते की त्यांना प्रिंटिंग प्रेस काढायची होती. शिवाजी महाराजांचा तसा त्यांच्या मनामध्ये होतं, परंतु हा थोडासा नंतरचा कालखंड येतो. परंतु त्या काळामध्ये ठोकळे असल्या कारणाने ते पोर्तुगालमधून सगळं छापून आणत होते, ठोकळ्यांनी ते अक्षर जुळवून आणत होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर ते मोडी लिपी शिकलेले असेल, पण मला इतक्या संदर्भ वाचले गेले पण त्याच्यामध्ये मोडीचा कुठेही संदर्भ मला दिसला नाही, मोडी लिपीचा संदर्भ दिसला नाही. त्यामुळे देवनागरी लिपीमध्ये ते कोणीतरी नंतरच्या काळामध्ये केलेलं असावं आणि मसलन प्रत जी सापडली ती मराठी प्रत असावी असं वाटतं. आपल्या जेझुईट संस्थेचं एक्सपेल वगैरे करणं तो बराच नंतरचा काळ आहे, थॉमस नंतर. पहिल्या प्रथम थॉमसला त्याचे जे अधिकारी होते त्यांना पोर्तुगीज भाषेमध्ये तो काय करणार आहे हे समजावून सांगावं लागलं, म्हणून त्याला पोर्तुगीज भाषेचा आश्रय घ्यावा लागला सुरुवातीला. नंतर त्याने हे मराठीत लिहिलं, परंतु मराठी ठोकळे तयार नसल्यामुळे ते ले ब्रदर जे तामिळनाडूवर येत होते ते मरण पावले आणि मरण पावल्यामुळे ज्या कामाकरता ते येत होते ते ले ब्रदर येऊ शकले नाहीत आणि मराठी देवनागरी ठोकळे तयार झाले नाहीत, म्हणून त्याने ट्रान्सक्रिप्ट केलं परत आणि रोमन लिपीमध्ये ते छापून घेतलं. फक्त ठोकळे नव्हते म्हणून, पण भाषा मराठीच होती, तिला ट्रान्सलेशन नाही ट्रान्सक्रिप्ट करून ते रोमन लिपीमध्ये लिहिलं, छापलं केलं. मात्र ते लिहिलं होतं देवनागरी लिपीमध्ये. याबद्दल आजवरच्या लिखाणात जास्त काही कॉन्ट्रोवर्सी आलेली आहे असं नाही. ते देवनागरी लिपीमध्ये त्याने लिहिलं, छापताना गोंधळ आले. अगोदर त्याने पोर्तुगीज लोकांना कळावं म्हणून काय लिहिणार आहे ते त्यांना समजावून सांगितलं. मराठीमध्ये देवनागरीमध्ये लिहिलं, परंतु छापायला देवनागरी उपलब्ध नसल्यामुळे आणि ते तामिळनाडून जे ब्रदर येत होते ते रस्त्यात मरण पावल्यामुळे ते त्यांचं स्वप्न तसंच राहिलं. मग त्याने ट्रान्सक्रिप्ट करून ते छापण्यासाठी केवळ भाषा मराठी, लिपी रोमी
कोणाला काही प्रश्न? तसं काही दिसत नाहीये, त्याच्यामुळे आपण आता समारोपाकडे वळूया. साहित्य अकादमी आणि कला आणि संस्कृती संचालनालय गोवा सरकार या दोन्ही समन्वयक संस्थांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, निबंध वाचक, उद्घाटक, सर्व अन्य अभ्यासक आणि विद्यार्थी मित्र, थोडस मी जरा निष्काळजीपणानेच या अध्यक्षपदाच्या खुर्चीत बसले, कारण विषय ऐकल्यानंतर मी लगेच हो म्हणून टाकलं आणि मग नंतर मला लक्षात आलं की ज्येष्ठ मंडळी इथे निबंध वाचणार आहेत. मग मला जरा संकोचल्यासारखं वाटलं, पण म्हटलं तर ठीक आहे, काही काही गोष्टी तांत्रिक म्हणून स्वीकाराव्या लागतात आणि म्हणून मी काही मानून न घेता इथे बसून ती जबाबदारी निभावलेली आहे. या तिन्ही निबंध वाचकांनी अतिशय उत्तम आपल्या समोर निबंध सादर केलेले आहेत. त्यात हे आपण ऐकलंच आहे. टेक्स्टकडे बारकाईने कसं पाहावं वाङ्मय म्हणून आणि एकूण सगळ्या त्या पर्यावरणामध्ये हे डॉक्टर सिसिलिया कारवालो यांनी आपल्या समोर उलगडून दाखवलेलं आहे. जागतिक पातळीवरून पाहत असताना कुठे फादर स्टीफन्सचं स्थान निश्चित करता येईल असं शोधत शेक्सपियरशी त्यांचं नातं कसं जुळतं हे फादर कोरियांनी सांगितलेलं आहे आपल्या समोर. आणि आजच्या काळाला अनुसरून असा एक वैज्ञानिक दृष्टीनं त्याचं विश्लेषण करता येतं का याच्यावरती जोसेफ तुस्कानो यांनी आपल्या पद्धतीनं एक प्रकाश टाकलेला आहे आणि तो बारकाईनं अभ्यास त्याच्यावरती करता येण्याजोगा आहे असं ते मला मगाशी म्हणालेले होते. या तिघांच्याही निबंध वाचनाविषयी वेळी सगळेजण इथं उपस्थित होतातच, त्याच्यामुळे त्याची काही मी पुनरावृत्ती करत नाही. अनेकदा असं असतं की अध्यक्षांनी सारांश त्या सत्राचा सांगावा असं असतं, पण मला वाटतं की काही गरज नाही, सगळं बारकाईनं ऐकत होते. मला थोडंसं काय जे वाटतं ह्या विषयी म्हणजे ख्रिस्तपुराण आणि थॉमस स्टीफन्स यांचं योगदान याच्याविषयी ते थोडंसं इथे मांडायचा प्रयत्न करते. ख्रिस्तपुराण या नावामध्येच पौराणिक परंपरेचा निर्देश येतो हे आपण लक्षात घेतो. नेमकं कशासाठी पुराण वापरलं जायचं, पुराण कथनाची प्रयोजन काय होती असं जर आपण विचार करायला लागलो तर भारतीय परंपरेमध्ये आपल्याला त्याचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं स्थान लक्षामध्ये येतं. कधीपासून पुराण निर्माण झालेली आहेत हे शोधायला लागलो आपण तर भक्ती मार्गाला जेव्हा प्रतिष्ठा प्राप्त व्हायला लागली, भक्तीचा प्रसार वाढायला लागला, तेव्हा पुराणांची निर्मिती व्हायला लागली असं आपल्या लक्षामध्ये येतं. फादर स्टीफन्सना काय करायचं आहे हे जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये त्यांना ख्रिस्त भक्तीचाच प्रचार करायचा आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणानं ही पुराणांची रचना ही उपासनेसाठी त्यांना आकर्षक वाटली असेल यात काही संशय नाही. पण भक्तीच्या सोबतच इतरही काही कार्य ह्या पुराण श्रवणातून कथनातून जी काही साधली जायची ती सुद्धा महत्वाची आहेत. म्हणजे पुराण म्हणजे काय याची काही एक व्याख्या जी दिली जाते त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की त्याच्यामध्ये सर्ग म्हणजे निर्मिती विषयक कथा, विश्व कसं निर्माण झालं, काय झालं याच्याविषयीची कथा, म्हणजे ती अर्थातच कल्पनारम्य अशा तऱ्हेची असते ती, कारण कोणालाच माहिती नाही कसं काय झालं आणि कारण शास्त्रज्ञांमध्ये सुद्धा वाद आहेत हे पण दिसतच आहे. मग ही कल्पना प्रेरित कल्पनाजनित अशा तऱ्हेची कथा कशासाठी सांगायची निर्मितीची, तर आपल्याला हे लक्षात यायला लागतं की विश्व कसं निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्राण्यांची जीवांची स्थानं काय आहे, त्याच्यात माणसाचं स्थान काय आहे, एका परीनं माणसाच्या निर्मितीचा जीवनाचा हेतू काय आहे ह्याच्याशी त्याचा धागा नेत नेत आपल्याला जाता येतो. म्हणजे जग कसं आहे, कुठे आहे याच्याविषयीचा जो काही दृष्टिकोन आहे त्याचा निर्मितीच्या कथांशी काहीतरी संबंध असतो. आपल्याला देशोदेशीच्या वेगवेगळ्या
परंपरांमध्ये अशा निर्मितीविषयक कथा दिसतात. आणि जिथं लिखित परंपरा नाही तिथे आख्यायिका असतातच. त्या अर्थी जग कसं निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये आपलं काय स्थान आहे याच्याविषयी कल्पना करण्याची गरज सगळ्या मानव समुदायांना वाटत असतात. तर हा सर्ग हा जो भाग आहे निर्मिती विषय हा तिथे येतो. देव आणि ऋषींची वंश. तर देव आणि ऋषी म्हणजे काय नेमकं, तर इथं आपल्याला दिसेल की ज्यांना काही एक वरचं स्थान दिलेलं आहे, अलौकिक स्थान दिलेलं आहे, त्यांचं स्थान काय आहे, त्यांचा पुन्हा मानवी एकूण जगाशी संबंध काय याच्याविषयीच्या कल्पना इथे येतात. मन्वंतर इथे मानवी विश्वातल्या घडामोडी आपल्याला आलेली दिसतात. मानवी सत्तांतर कशी झाली, काय झाली, हे सगळं पुन्हा ऐतिहासिक दृष्टिकोनातून असतं, तंतोतंत असं नाहीये. त्याच्यानंतर प्रतिसर्ग म्हणजे विनाश आणि पुनर्निर्मिती, इतिहास म्हणजे राजघराण्यांविषयीची आख्यायिका, दंतकथा वगैरे, हे सगळं जे असतं ते तंतोतंत कुणी नोंदवून ठेवलेलं आहे आणि तसं इतिहास म्हणून आज आपण ज्या दृष्टीने पाहतो त्या दृष्टीने येत नाही. तर त्या समाजाला जे काही पुढच्या पिढीपर्यंत पोचवावं असं वाटतं आहे, महत्वाचं वाटतं आहे, त्या गोष्टी आपल्याला इथं पुराण म्हणून आलेल्या दिसतात. म्हणजे बघा, मी म्हटलं की भक्ती मार्गाचा प्रसार हा एक हेतू होता. दुसरी गोष्ट, पुढच्या पिढीपर्यंत काय पोचवायचं आहे, आपला आचार धर्म काय आहे, मूल्य व्यवस्था काय आहे, आणि मग अवांतर सुद्धा जी काही माहिती त्या त्या वेळेला लोकांना नंतरच्या पिढीला सांगावीशी वाटेल त्या गोष्टी तिथे समाविष्ट होत जातात. जर आपण पाहायला लागलो तर पुराण कथनाची श्रवणाची परंपरा काय आहे, इथं पुराण म्हणजे या व्याख्यात बसणाऱ्याच गोष्टी असं नव्हे. नंतरच्या काळात आपल्याला असं दिसेल की आख्यान काव्य रचली गेली, कथा काव्य रचली गेली आणि त्यांचं सुद्धा या पद्धतीने वाचन झालं. कुणीतरी एक ती पोथी समोर ठेवून वाचतो आणि मग त्याच्यावरती स्पष्टीकरण करतो. म्हणजे काही ओव्या वगैरे वाचायच्या, श्लोक किंवा काय जे असेल ते वाचायचं आणि मग नंतर त्याचं निरूपण करायचं. या पद्धतीमध्ये निरूपण करणारा जो आहे तो आपलं असं काही तिथं आपला अन्वय काही तिथे घालतो. जे काही आधीच्या पिढीनं आपल्या समोर संहितागत करून ठेवलेलं आहे, शब्दबद्ध करून ठेवलेलं आहे, त्याला हा निरूपण करता आपल्या भाषेमध्ये समकालीन ज्या काही संज्ञा संकल्पना जगचे असेल त्याच्यामध्ये एका परीनं रूपांतरित करतो, विस्तारित संक्षेपित करतो आणि ते पुढे आणतो. आपल्याला असं दिसेल की या कथनांच्या धाग्यांमधून जणू काही परंपरा प्रवाहित होत पुढच्या पिढीपर्यंत जात असते. नवे नवे धागे त्याच्यामध्ये येत असतात. मुळामध्येच ह्या परंपरेमध्ये म्हणजे या एकूण सगळ्या पद्धतीमध्ये पुनर्निर्मितीला वाव आहे. म्हणजे आधाराला काहीतरी आहेत त्या संहिता, स्थूल असे धागे आहेत, पण ते अगदीच अपरिवर्तनीय आहेत असं नाही. त्याच्यामध्ये बदल घडू शकतात, घडलेले आपल्याला दिसतात. वेगवेगळी पुराणं आहेत, सगळ्यांमधल्या कथा तंतोतंत सारख्या नाही, फेरफार आहेत. नवनव्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्या कशा आल्या, काय आल्या याचा ऐतिहासिक काही एक अन्वय लावता येतो की कुठल्या काळामध्ये कुठलं पुराण पुढे आलं, त्यातली कथा बदलली असावी तर त्याची काही कारण आहेत का, याचा काही एक सामाजिक सांस्कृतिक विचार सुद्धा आपल्याला करता येतो. तर मुद्दा काय की त्या त्या समाजाच्या गरजेनुसार एक परिवर्तनाची तरतूद जणू काही ह्या परंपरेमध्ये आहे आणि हे फादर स्टीफन्सला बरोबर इथं लक्षात आलेलं आहे असं म्हणता येईल. ख्रिस्त पुराणामध्ये त्यांनी जे काही त्यांनी केलेलं आहे की वेगळ्या पद्धतीनं सगळं जे काही वेगळ्या व्यक्तिमत्वाचं जीवनचरित्र आहे किंवा वेगळा ते सगळा जुना करारातला सगळा कथाभाग जो आहे तो इथे येतो. बारकाईने पाहिलं तर ते निर्मिती, वंश, मन्वंतर, काय तो प्रलय आणि पुनर्निर्मिती हे सगळं जे काही इथल्या पुराण परंपरेमध्ये आहे ते तिथेही दिसत आहे. त्याची इथे रचना इथल्या पद्धतीनं फादर स्टीफन्सने केलेली आहे आणि त्याच्यामध्ये इथल्या संज्ञा घेत असताना या परंपरेत असलेलं स्वातंत्र्य त्यांनी पुरेपूर वापरलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीनं या वेगवेगळ्या संज्ञा आपल्याकडे चालत येतात हे जर पाहायला लागलो आपण
तर काही संज्ञांचे अर्थ बदलत जातात, विस्तारत जातात, फेरफार होत जातात, हे आपल्याला दिसतं. साधी गोष्ट आहे, एका दैवताला अनेक नावं मिळत जातात. म्हणजे एक नाव आणि एक दैवत असं काही काटेकोर नाही. त्याच्यामध्ये फेरफार होत जातात, बदल घडत जातात, कारण त्या संकल्पना ज्या आहेत त्या तशा घडत बदलत विकसित होत जातात, एकमेकात मिसळत सुद्धा जातात. हे सगळं आपल्या इकडे लवचिकपणानं अतिशय घडतं. हा जो काही एक गाभ्याचा भाग आहे तो बहुतेक फादर स्टीफन्स यांना जाणवलेला आहे असं वाटतं. त्यांनी ज्या पद्धतीनं ते घडवलेलं आहे, म्हणजे फादर फलकाव यांची जर आवृत्ती तुम्ही पाहिली तर त्यांनी विस्तृत तिथं अभ्यास केलेला आहे की सातत्य कसं टिकवून ठेवलंय, त्यात बदल कसा घडवलेला आहे, मूळ भारतीय परंपरेतल्या संज्ञा कोणत्या, त्याला फादर स्टीफन्सने दिलेला अर्थ कोणता, असं सगळं तिथे त्यांनी केलेलं आहे. हे ह्या परंपरेशी जुळणारं आहे आणि ते त्यांना बरोबर तिथं जाणवलेलं आहे. आता याच्यामधून साध्य काय झालं हा पुढचा प्रश्न. म्हणजे हा जो मुद्दा याच्याविषयी तपशिलात बोलता येईल, पण मला वाटतं मुख्य मुद्दा मी मांडलेला. याच्यामधून साध्य काय झालं तर हे घडत असताना एकीकडे तो समाज भाषेशी सुद्धा जोडला जात असतो. हा फक्त आचार धर्म आणि सांस्कृतिक मूल्यव्यवस्था किंवा संकल्पना याचाच प्रश्न नाही. भाषा सुद्धा एक प्रवाहीपणानं त्या समाज जीवनामध्ये पुढे चालू राहत असते. आधीच्या संज्ञा ज्या काही आहेत त्या माहीत होतात ऐकता ऐकता, नव्या संज्ञा काही तिथे मिसळत जातात आणि भाषा ही विस्तारते, प्रवाही होत जाते, काही गोष्टी मागे पडतात आणि त्यामध्ये ह्या संहितांचा वाटा खूप मोठा होता. जेव्हा मराठीमध्ये ख्रिस्तपुराण रचण्याची कल्पना फादर स्टीफन्सच्या मनात आलेली असेल, तेव्हा इथल्या नवख्रिस्ती समाजाच्या दृष्टीनं, भाषेच्या दृष्टीनं हा एक महत्वाचा अशा तऱ्हेचा क्षण असेल. कारण याच्यामध्ये भाषेतला खूपसा भाग हा जपला गेलेला आहे. ज्या पद्धतीने त्यांनी सगळी सामुग्री गोळा केलेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर आहेत आणि अनेक संतांच्या वेगवेगळ्या रचना आहेत. ती यादी काही इथे सांगत नाही माझ्यापाशी, पण अनेक संतांच्या रचना आहेत. त्यातली शब्द योजना, प्रतिमा, कल्पना सगळ्या वेगवेगळ्या, हे सगळं तिथे आलेलं आहे. तर हे जे संचित आहे हे पुन्हा त्यांच्या समोर येणं हा एक मोठी एक पोकळी भरून काढण्याचा भाग होता. म्हणजे नुसतं आपलं एक दैवत आहे आणि त्याला उपासनेला साधन पाहिजे इतकंच मर्यादित मला ते वाटत नाही. त्याच्यापेक्षा मला ती व्यापक अशा तऱ्हेची गोष्ट वाटते. आणि ही पोकळी जी होती ती ख्रिस्तपुराणांनी भरून काढलेली होती. हा एक महत्वाचा भाग. याच्यामध्ये काही आणखी गोष्टी झाल्या की कोकणीतले काही शब्द आले, मराठीला एक थोडा विस्तार मराठीचा झाला, प्रमाण भाषेची जी काही मर्यादा पडलेली असेल, तेव्हा ही भाषेचा एक विस्तार करण्याची, त्याच्यामध्ये लवचिकता आणण्याची जी काही दृष्टी दाखवली गेली तीही महत्वाची होती. तो एक मुद्दा आपल्याला इथे लक्षात घ्यावा असा वाटतो. आणि वेगळ्या अशा तऱ्हेच्या संकल्पना, आशय हे सगळं मराठीमध्ये आलं हे तर उघडच आहे. आणखीही बारकाईनं याच्याविषयी पुष्कळ विचार करता येईल असं मला वाटतं, पण तूर्त एकूण वेळेच्या मर्यादेमुळे मी थांबते. शांतपणाने ऐकून घेतलं आणि मला ही संधी दिली, या दोन्हीबद्दल पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. विद्या गौरी तिलक जी, आपका भी बहुत बहुत आभार और सभी मंचासीन अतिथि विद्वान वक्ताओं का मैं साहित्य अकादमी की ओर से इस सत्र के लिए आभार व्यक्त करता हूँ।